हॅलो, हाय, गुड इव्हनिंग. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझी आजची रेसिपी आहे व्हेज स्प्रिंग रोल तसेच मटर कचोरी. हे मी आज बनवलेले आहे. तसेच मार्केटमध्ये मटर खूप स्वस्त आहे. त्याच्यासाठी रोज काय नवीन बनवावं, तर आज मी स्प्रिंग रोल बनवलेले आहे. ते स्प्रिंग रोल खूप छान झालेले आहेत. तसेच मटर कचोरी पण छान झालेले आहेत. तर तुम्ही इथे माझी रेसिपी कंटिन्यू करा. आणि इथे मी मटर तसेच पोटॅटो हे शिजवून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये कलोंजी टाकली तर आणखीनच टेस्ट लागते. मी इथे माझा व्हिडिओ कंटिन्यू करत आहे. तुम्ही बघा माझी आजची रेसिपी.